कृष्णाला आणि ताईंना आपलं सर्वस्व मानणाऱ्या आणि त्याप्रमाणेच वागणाऱ्या गीता आणि वत्सला या दोन बहिणींचे अनुभव आज आपण ऐकूया. आमची आई गेल्यावर आम्ही दोघी आणि आमचा भाऊ असे तिघेही जण मुंबईच्या घरी राहत होतो. एके दिवशी अगदी सकाळी सकाळी आम्ही काहीही न खाता पिता अशा बदलापूरला जायला निघालो. भावाशी वादविवाद न पटणं अशा गोष्टी काही नवीन नव्हत्या, पण त्या दिवशी मात्र अगदी नकोसं वाटूनच अत्यंत हतबल निराश अशा आम्ही 8:15 मंदिरात पोचलो. त्या दिवशी कृष्ण बोलणार होता, त्यामुळे अतोनात गर्दी होती, बाहेरपर्यंत लोक उभी होती. ताई घंटेखाली उभ्या राहून लोकांना मार्गदर्शन करत होत्या. गर्दीचा अंदाज घेण्यासाठी आम्ही दारातूनच आत डोकावलो. ताईंचं आमच्याकडे लक्ष जाताच त्या म्हणाल्या, गीता वत्सला अशाच आत जा, मी येतेच. सगळ्या लोकांच्या नजरा आमच्यावर खेळल्या, आम्हाला फारच संकोच वाटला, पण तशाच आम्ही आतल्या खोलीत जाऊन बसलो. 2 मिनिटात ताई आल्या, हातात 2 ताटल्या, त्यात पोळ्या आणि ओली चटणी वाढलेली अशा त्या तिथे आल्या. म्हणू लागल्या, गीता वत्सला उपाशीपोटी घरून निघाला आहात ना, आधी बसा आणि हे खाऊन घ्या. अगं ललिताला विचारा, आज ती आल्या आल्या कृष्णाने तिला सांगितलं माझ्यासाठी 8 चपात्या आणि चटणी करून ठेव. बघा तो किती भक्तवत्सल आहे ते. तुम्हाला दारात बघता क्षणीच म्हणाला, पहिली त्यांना आत बोलव आणि त्यांना नाश्ता दे. यावर आम्ही फक्त कृष्ण ताई म्हणत ओघळणारे अश्रू पुसण्या वाचून दुसरं काय करू शकणार होतो. आईच्या मायेनी ताईंनी मधून मधून पुन्हा पुन्हा आत येऊन आपल्या हाताने आग्रहाने आम्हाला वाढलं. अशाच एकदा आम्ही दोघी आणि बाबू आमचा भाऊ असे तिघही बदलापूरला गेलो होतो. तेव्हा कृष्णाने बाबूला सांगितलं, बाबू तू मुंबईतच राहा. मात्र गीतावत्सलांनी इथे कृष्ण कुटीरजवळ जागा घेऊन राहायला येऊ देत. त्यांनी नंदामुन्नाला बोलावलं, त्यांना सांगितलं यांना जागा बघायला मदत करा. त्याप्रमाणे आता आम्ही कृष्ण कुटीरच्या 2-3 बिल्डिंगच पलीकडे श्रीकृष्ण धाममध्ये राहतो. फक्त जागा पुरी व्हायच्या आधीच ताईंनी समाधी मात्र घेतली होती. आम्हाला सतत असं वाटायचं की ताईंनी इथे येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि त्याची जाणीव आम्हाला व्हावी. तसाच प्रसंग थोड्या दिवसांनी घडला. आमच्या ओळखीच्या एक कृष्णभक्त भर दुपारी 12:30 सुमारास आमच्याकडे आल्या. दारातच उभे राहून म्हणू लागल्या, गीतावत्सला आज तुमच्याकडे वरण भात खायला आले. अगं ईस्टला राहणाऱ्या नातेवाईकांकडे जायचं म्हणून मंदिरातून निघाले, पण माहिती नाही स्टेशनकडे जायच्याऐवजी पावलं तुमच्या घराच्या दिशेने पडू लागली आणि मलाही काही कळायच्या आधीच मी तुमच्याकडे येऊन पोचले बघ. अरे वा, या ना आत, तर या, स्वयंपाक तयारच आहे, सगळेच लगेच जेवायला बसूया. तयार आहे तो नको मला, छान गरम गरम वरण भात करून द्या. आम्ही बघतच राहिलो. हेहीचं रूप काही वेगळंच होतं. भानावर येत विचार केला आणि दोघींनी सांगितलं, हो अगदी ताजा करून देतो, त्याला कितीसा वेळ लागणार आहे, आधी पाणी तर घ्या बसा हं. असं म्हणून आम्ही झटपट वरण भात आणि भाजी केली, कृष्णाला नैवेद्य दाखवला आणि त्यांना सांगितलं, तुम्हीच आधी जेवायला बसा. त्यांनीही संकोच न करता पटकन जेवायला बसल्या. मनापासून जेवल्या आणि म्हणाल्या, छान झालं, अगदी अब्ब झालं. आम्ही चकित, कारण अब्ब झालं हे कृष्णाचे शब्द आहेत. पुढे त्या अत्यंत अधिकारवाणींनी विश्वासाने आणि ठाम आवाजात बोलू लागल्या, गीता वत्सला तुम्ही इथे एकट्या नाहीत, इथे ताई आणि कृष्ण तुमच्या बरोबरच आहेत, तुम्ही निश्चिंत असा. असं बोलल्या, हात धुवायला गेल्या आणि 5व्या मिनिटाला म्हणू लागल्या, अगं बाई किती उशीर झालाय, मला निघायलाच हवं. असं म्हणून त्या गेल्या. पण आम्ही अचंबित होऊन थक्क होऊन बघतच राहिलो. कृष्णच त्यांच्या रूपात येऊन गेला आणि त्याची नजर आमच्यावर सतत असल्याची जणू खात्री पटवून गेला.
आमची केरळची प्रॉपर्टी विकायची होती, त्या कामासाठी आम्ही केरळला जाणार होतो. त्याआधी मंदिरात दर्शनाला गेलो. ताई म्हणाल्या, गीता वत्सला, सुरक्षित आणि सांभाळून जा हं, तिथे पण कृष्णाला स्मरून राहा. प्रसादाबरोबर आम्हाला जवळ ठेवायला कृष्णाचा एक फोटो पण दिला. आमच्या गावीनं यूथ काँग्रेसच्या लीडर्सची खूपच दादागिरी होती. गुंडच लोक होते ते, त्यांना खूप कमिशन, जणू खंडणीच हवी होती आमच्याकडून. त्यांनी तसा बोर्ड पण त्या जागेवर लावला होता. गावात त्यांची बरीच दहशत आणि वजन असल्याने कोणी त्यांच्या विरुद्ध ब्रही काढत नसत, अगदी पोलीसही त्यांच्याच बाजूने बोलत. आम्ही तिथे पोचल्यावर त्यांनी काय केलं, पोलिसांना सांगितलं आणि आम्हा तिघांना पोलीस चौकीत घेऊन गेला. आम्ही आपले कृष्णाचा धावा करत, मनापासून त्याला हाक मारत, हातात ताईंनी दिलेला फोटो घेऊन चौकीत गेलो. त्यांनी आम्हाला त्या इन्स्पेक्टरच्या समोर उभं केलं. समोर बघितलं तर त्या इन्स्पेक्टरच्या टेबलवर, त्या टेबल क्लॉथवर चक्क कृष्णाचं चित्र होतं. आम्ही एकमेकांकडे नुसतं बघितलं, आम्हाला खूप आधार वाटला. त्या लीडरनी मात्र आमच्यावर शाब्दिक भडीमार सुरू केला. सारखा म्हणत होता, वडील गेल्यावर आता आले आहेत हक्क सांगायला, मला इतके लाख दिल्याशिवाय कोणाला त्या जमिनीवर पाऊल पण ठेवू देणार नाही, लक्षात ठेवा. भरपूर शिवीगाळ पण करत होता. आता आम्ही ह्या सगळ्यावर काय बोलणार म्हणून गप्प होतो, तर तेही त्याला सहन होत नव्हतं, नुसता थैथाट करत होता. ते इन्स्पेक्टर पण हताशपणे सगळा हा खेळ बघत होते, पण काहीच बोलत नव्हते. अखेर बोलून बोलून थकल्यावर तो निघून गेला आणि आम्ही घरी परत आलो. उद्या काय वाढून ठेवलाय, व्यवहार कसा होणार, काहीच कळत नव्हतं. आम्ही मात्र कृष्णाला प्रार्थना करून झोपतो. गीता पुढे सांगत होती, त्या रात्री मला स्वप्न पडलं. आम्ही तिघही ज्या खोलीत झोपलो होतो, त्या खोलीला त्या माणसानी आग लावली. इतक्यात कशा कोण जाणे, पण ताई तिथे आत आल्या, म्हणू लागल्या, गीता, ही माझी तलवार घे आणि या आग लावणाऱ्या माणसाला मारून टाक. मला चेहरा पण दाखवला, तो त्या लीडरचा चेहरा होता. मी पण काहीही विचार न करता ताई सांगतायत म्हणून त्याच्या हातून तलवार घेऊन त्या माणसाला मारून टाकलं, अगदी त्याची खांडोळीच केली म्हणानं. नंतर मी भानावर आले, अरे बाप रे, आपण काय करून बसलो. दुसऱ्या दिवशी आमची वरात पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये. तिथे तो गुंड आणि त्याचे काही मित्र आणि इन्स्पेक्टर असे सगळे होते, पण आजचा सीन मात्र पुरता बदललेला होता. तो गुंड आज फारच सरळपणे बोलत होता. जणू काल ताईंनी गीताकडून त्याचा अहंकारच कापून काढला होता. तो सांगू लागला, ठीक आहे, तुम्ही ती इस्टेट विकू शकता, माझे शब्द मी मागे घेतो, तुमचा व्यवहार होऊ दे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही आम्हाला द्या, आमच्या कानावर आमचा विश्वास बसेना. ही कृष्णाचीच किमया, नाही तो दुसरं काय असणार. पुढे तो व्यवहार पण झाला हे वेगळं सांगायला नको. आम्ही मुंबईला परत आल्यावर कृष्णाला ही सर्व हकीकत सांगण्यासाठी मंदिरात गेलो. बरीच लोक होती. विचार केला, दुपारी ताईंना सांगूया. इतक्यात ताईंनी पुढे बोलावलं आणि सांगितलं, गीता, तुझा गावाकडचा काय एक्सपिरियन्स आहे तो सांग बरं. अगं, इंग्लिशमध्ये सांगितलास तरी पण चालेल. कृष्ण कसा भक्तांसाठी धावत असतो ऐका हं. ताईंच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं हास्य होतं. जणू त्या सांगत होत्या, स्वप्नातल्या गोष्टी खरंचच सूक्ष्मात घडल्या होत्या, म्हणूनच एका रात्रीत त्या लीडरमध्ये कोणाच्याही मध्यस्थीशिवाय इतका फरक पडला होता. एकदा आम्ही कृष्ण कुटीरमध्ये गेलेलो असताना ताईंनी आम्हाला कृष्णासमोर बसवलं. गीता वत्सला, काय सांगतो ते नीट ऐका. सगळ्यांशी अत्यंत प्रेमाने वागा. कोणावरही रागवू नका, चिडू नका. येणाऱ्या प्रत्येकात मला पहा. हे असं वागणं म्हणजेच माझ्यासाठी सर्वस्व आहे. मग तुम्ही जपसुद्धा केला नाहीत तरी मला चालेल. प्रत्येक दिवशी काही ना काही चांगलं काम करा.
दुसऱ्यांना मदत करा. तसं वागणं हेच तुमच्या आयुष्याचं ध्येय ठेवा. तुमच्या दोघींसाठी कृष्णकुटीर हेच तीर्थस्थान आहे. तुम्हाला अजून कोठेही देवस्थानाला जायची आवश्यकता नाही. लक्षात घ्या, आपलं आयुष्य, आपली जिंदगी हाच एक प्रवास आहे. मला सर्वस्व मला समोर ठेवून, मला सर्वस्व मानून तो पार करा. कृष्णाने त्या दिवशी आम्हाला जणू गुरु उपदेशच केला. तेव्हाच प्रसाद म्हणून कृष्णाने आम्हाला दोन थाळ्या दिल्या. आमच्यासाठी ते जणू अक्षय पात्रच आहे. दररोज आम्ही त्यातच सकाळ संध्याकाळ जेवतो. कृष्णाला, ताईंना स्मरून आसपासच्या आमच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक माणसाला मदत करणं, त्यांच्या अडचणीच्या वेळी धावत जाणं, जमेल तशी आर्थिक, शारीरिक आणि मानसिक मदत करणं हेच आता आमच्या आयुष्याचं ध्येय आहे. 2 वर्षापूर्वी गीताताईंना श्रीकृष्ण आज्ञा झाली, कृष्णा त्यांना सद्गती मिळो, ही समा सर्व कृष्ण भक्तांची तुझ्या चरणी प्रार्थना. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम महान शक्ती देवताय नमः. श्री कृष्णार्पणमस्तू.